नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण तांदळाची खीर कशी बनवायची ते बघतोय. तेही रेशनचा तांदूळ वापरून आज आपण इथे तांदळाची खीर बनवतोय. तर इथे 2 चमचे रेशनचा तांदूळ मी घेतलाय. तांदूळ स्वच्छ धुवून मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. अर्धा लिटरच्या प्रमाणामध्ये खीर बनवतोय, तर त्यासाठी 2 चमचे तांदूळ पुरेसा आहे. कुठलाही मार्केटमधला महागडा तांदूळ इथे वापरलेला नाही. अगदी साधा आणि रेशनचा तांदूळ इथे मी घेतलाय. तर हा तांदूळ पाण्यासकट मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि याची आपल्याला बारीक अशी पेस्ट करायची आहे. फार अशी स्मूथ पेस्ट करायची गरज नाही आहे. थोडेसे त्यामध्ये तांदळाचे कण राहिले तरीसुद्धा चालू शकतील. आणि हे मिश्रण मी पाण्यासकट मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. मिक्सरचं भांडं तुम्हाला थोडंसं पांढरं दिसत असेल. मी यामध्ये वेलची पूड बारीक केली, त्यामुळे ते तसं दिसतंय. तर हे बघा, मी इथं मिक्सरच्या भांड्यामधून छान असं तांदूळ बारीक करून घेतलेत. फार बारीक पेस्ट झालेली नाही आहे. इथे मी कढईमध्ये अर्धा लिटर दूधसुद्धा उकळत ठेवलं होतं आणि दूधसुद्धा छान असं उकळले. दूध उकळले, याची साय आपण मोडून घेऊया. म्हणजे जी साय आहे ती हलवून त्या दुधामध्येच मिक्स करायची, म्हणजे खीर एकदम छान आणि क्रीमी होते. तुम्ही कोणतंही दूध वापरा, गाईचं वापरा किंवा म्हशीचं वापरा, काहीच हरकत नाही. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते दूध तुम्ही इथं वापरू शकता. मी इथे म्हशीचं दूध घेतले. हे बघा, दुधाला छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे आणि एकदा आपण याची साय मोडून घेतली. आता जे आपण मिक्सरमधून बारीक केलेले तांदूळ होते, त्या तांदळाची पेस्ट यामध्ये घालून घ्यायचे. याला परत एकदा छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सरचं भांडं विसरून 2 चमचे पाण्याने मी ते सुद्धा पाणी या दुधामध्ये घालून घेतलं आहे. म्हणजे जे मिक्सरच्या भांड्याला लागलेले तांदळाचे जे पेस्ट आहे ते अजिबात वाया जाणार नाही. आणि 2 चमचे पाणी घातल्याने असा काही फार असा फरक पडत नाही आहे. परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 ते 12 मिनिट हे दूध आपल्याला छान असं आटवून घ्यायचं आहे किंवा हे तांदूळ जे आहेत ते दुधामध्ये छान असे शिजवून घ्यायचे. हे बघा, एक 10 ते 12 मिनिटानंतर दुधाची क्वांटिटीसुद्धा कमी झाली आणि दूध छान असं खळखळ उकळलेलं सुद्धा आहे. आता यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेऊया. काही ड्रायफ्रूट्स इथं मी घेतलेत, ते ड्रायफ्रूट इथं घालते. जर तुमच्याकडे ड्रायफ्रूट अवेलेबल नसतील, नाही घातले तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा वेलची पूड इथं मी घातली. आता इथे मी घातला आहे 2 चमचे ओल्या नारळाचा चव आहे. हा चव तुम्ही आता घातला तरी चालेल किंवा जेव्हा तांदूळ बारीक करता तेव्हासुद्धा तुम्ही त्यामध्ये घालू शकता. थोडंसं केशर मी इथं घालते. केशर घालणंसुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि अर्धा लिटर दुधासाठी मी इथे एक छोटी वाटी भरून साखर घेतली. म्हणजे साधारणतः 6 ते 7 चमचे साखर इथं मी वापरले. हे सगळे जिन्नस एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे मिक्स केल्यानंतर 4 ते 5 मिनिट परत एकदा ही खीर आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची. जर तुमच्याकडे केशर नसेल तर तुम्ही यामध्ये चिमूटभर हळदसुद्धा घालू शकता. हळदीने सुद्धा खूप छान कलर येतो आणि अगदी नॅचरल कलर येतो. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जे पॅनच्या साईडला वगैरे लागलेली साय आहे तीसुद्धा व्यवस्थित काढून याच खिरीमध्ये आपल्याला घालून घ्यायचे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खीर छान अशी एकदम दाटसर तयार झाली आहे. तरीसुद्धा ही थोडीशी जरी तुम्हाला अजून पातळ वाटत असेल तर जशी थंड होईल तशी ती दाटसर होत जाते. आज आपण इथे गोड तांदळाची खीर बनवली. 1 चमचा साजूक तूप तर झालंच पाहिजे. आता मी खीर बनवून तयार झाले, वरून 1 चमचा साजूक तूप घातले. कोणत्याही प्रकारची गोड खीर तुम्ही बनवा, यामध्ये खीर बनवल्यानंतर 1 चमचा साजूक तूप घालत चला, कारण त्याने खिरीला फ्लेवरसुद्धा खूप छान येतो आणि खिरीची चवसुद्धा अप्रतिम लागते. तूप घातल्यानंतर याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. आता गॅस बंद केला आहे. खीर तुम्हाला थोडीशी पातळ वाटत असेल, पण जसजशी थंड होईल तसतशीच दाटसर होते. आणि तुम्ही खीर गरम गरम खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंडसुद्धा खूप छान लागते. चपातीबरोबर खावा किंवा पुरीसोबतसुद्धा खाऊ शकता. घरी कोणी पाहुणे आले किंवा सणासाठी स्वीट डिश म्हणूनसुद्धा खूप छान ऑप्शन आहे आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे. खूप सारे पदार्थ न वापरता अगदी कमी साहित्यामध्ये तयार होणारी. आणि ही बघा, एकदम मस्त आणि गरमागरम अशी तांदळाची खीर बनवून तयार झाली. तुम्हाला रेशनच्या तांदळापासून खीर कशी बनवायची या अगोदर कोणताही व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर अगदी रेशनच्या तांदळाची सुद्धा खूप छान खीर तयार होते आणि दाटसर होते. फक्त तांदळाचं प्रमाण जास्त वापरायचं नाही. अर्ध्या लिटर दुधासाठी 2 पोहे खायचे चमचे तांदूळ पुरेसा होतो. आणि हे बघा, एकदम दाटसर खीर तयार झाली. मग काय, कशी वाटली ही रेसिपी? तुम्हीसुद्धा रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.
तुम्ही जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच मधुशाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर.